विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। तुमच्या मनापासून धन्यवाद म्हणण्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ तयार करतोय। तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आज सकाळीच आपण क्रॅश कोर्स लॉन्च केला होता आणि सकाळपासून कंटिन्युअसली तुमचे कॉल्स येत आहेत, ॲडमिशन्स मुलं घेत आहेत आणि तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवलाय यासाठी मला मनापासून मनपूर्वक तुम्हाला धन्यवाद म्हणायचा आहे। ओके, एक जबाबदारीच तुम्ही माझ्यावर दिलेली आहे आणि ही जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडणारच आहे। तुमचा सपोर्ट पण हवा आहे। डेली शेड्यूल असतील, डेली टेस्ट असतील, ह्या तुम्हाला द्यायच्याच आहेत। प्रॉपर मी तुम्हाला सांगू का, जेवढ्या PYQs मी घेणार आहे, भले ते व्हिडिओ लेक्चर्स मधले असतील, DPP मध्ये असतील आणि टेस्ट मध्ये, एवढंच करा। मी तुम्हाला सांगतो आहे तसे प्रश्न तुम्हाला पेपर मध्ये बघायला मिळतील। प्रामाणिकपणे तेवढंच फक्त करा। ओके, होतं काय बघा की माझा 2 वर्षाचा अनुभव आहे। बघा, अनुभव तसा मोठा आहे, पण CET सेलचा ऑनलाईनचा 2-3 वर्षाचा माझा अनुभव आहे। कुठलाच नवीन प्रश्न येत नाहीये, जे येत आहेत ते प्रश्न सोपे येत आहेत। ओके, त्यामुळे तुम्ही काय करा की तुम्हाला आणखीन एक माझी गोष्ट पटली, त्याबद्दल मला धन्यवाद म्हणायचा आहे। कोणती? की बोर्डच्या एक्झामच्या अगोदरच एक 25 ते 30 महत्त्वाचे टॉपिक 12th स्टँडर्डचे व्हायलाच पाहिजेत। इतकं रिलीफ असणार आहे, तो लक्षात घ्या। बोर्डसाठी पण त्याचा फायदा होणार आहे। ओके, आणि बोर्ड नंतर CET साठी, भले CET लवकर होऊ दे नाही तर उशिरा होऊ दे, उशिरा जरी झाली तर पोर्शन खूप लवकर संपेल आपल्या कोर्सचा आणि मॉक टेस्ट भरपूर घेता येतील। आणि तुम्हाला सांगू का, टेस्ट हाच एक 100% ना सांगतो, लक्षात घ्या। यशासाठी तोच एक महत्त्वाचा पॉईंट असतो, टेस्ट व्हायला पाहिजे। ओके, तुमचा अभ्यास त्यामुळे उंचावतो म्हणूया, पण टेस्ट म्हणलं की आपण सिरियसली करतोच ना। मग तुम्हाला सांगतो, आता ज्या मुलांना अजूनही कोर्सबद्दल माहिती नाही आहे, तुम्ही चॅनलवरती ऑलरेडी 2 व्हिडिओ तयार केलेत मी, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो। ओके, ज्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचे ते पण डिस्क्रिप्शनमध्ये देतोय मी। तुम्ही कॉन्टॅक्ट करा, विचारा तुमचे डाऊट काय असतील तर शक्यतो आणखीन ते आम्ही तुमचे क्लिअर करू। वेळ मिळेल का? तर वेळ काढायचा आहे। वेळ असतो आपल्याकडं, आपण नको तिथं वेळ वाया घालवतो। आता फक्त अभ्यासाने अभ्यास करायचा आहे आणि पुढच्या आयुष्यातले 2-3 महिने हे जे कष्ट करणार आहे आपल्याला, आयुष्यभर त्याची आपल्याला चांगली फळं मिळणार आहेत। मी माझा अनुभव सांगू का तुम्हाला, जसा मला एक चांगला क्लास मिळाला पाटील सरांचा, ओके, सांगलीत M3 साठी मी क्लास जॉईन केला। मी तुम्हाला सांगू का, अक्षरशः मी हार मानली होती। पहिल्या अटेम्प्टमध्ये 0 स्कोर, कारण परीक्षेलाच गेलो नव्हतो। दुसऱ्या अटेम्प्टमध्ये 4 मार्क, कसे पडले काय माहित, का मी लिहिलाच नव्हता पेपर। पण आता इंजिनिअरिंग सोडायची वेळ आली होती, अशा वेळेस मला पाटील सरांचा क्लास मिळाला। मी तुम्हाला सांगू का, अशा वेळेस मला पाटील सरांचा क्लास मिळाला, तो माझ्या लाईफचा टर्निंग पॉईंट होता। कारण कन्सेप्ट क्लिअर व्हायला लागल्या, समजायला लागलं मला सरांचं त्या। ओके, आणि मी अभ्यासाला सुरुवात केली। 11वी-12वीत तेच तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या बाबतीत झालं असणार आहे, कारण जिथं अकॅडमी जॉईन केली आहेत, मोठे मोठे क्लासेस लावलेत हायर लेवलचे, जिथं टॉपर्स असतात, एक्स्ट्रॉर्डनरी मुलं असतात, त्यांना कळतं, पण आपण हुशार असून देखील आपल्याला समजत नाही। अशी त्रासात हजारो मुलं आहेत। मग त्यांच्यासाठी आपला क्रॅश कोर्स म्हणजे बेस्ट ठरणार आहे, कारण एकदम लोअर लेवलपासून आपण घेणार आहे। सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर होणार आहेत आणि नाही झाल्या काय एखादी गोष्टी क्लिअर, 3-3 तासाचे आपले डाऊट सॉल्व्हिंग सेशन असतात आणि ते 3 तासात संपतच नाही, 3.5-4 तास चालतात, लक्षात घ्या। त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतोय, आता जी मुलं नवीन आहेत, जे आता व्हिडिओ बघतायत, त्यांना माहित नाही, तुम्ही सिरियसली डोळे मिटून विश्वास ठेवा, क्रॅश कोर्स जॉईन करा। ओके, 10 तारखेपासून आपण लेक्चर स्टार्ट करतोय, लक्षात घ्या। ॲडमिशन त्याच्या अगोदरच घ्या बाळांनो, एक दिवसही तुमचा मिस व्हायला नाही पाहिजे। ओके, डेली शेड्यूलमध्ये पहिल्या दिवसापासून तुम्ही इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे। आणि रिपीटर्स मुलांना सांगतो, लक्षात घ्या, जशी बोर्डची एक्झाम समजा झालीच मुलांची या वर्षीच्या, तर तो जो गॅप आहे 1 तासाचा, तिथं कोर्सला सुट्टी असणार नाहीये, त्यावेळेस आपण टेस्ट सिरीज तुमच्यासाठी अरेंज करणार आहे। ओके, मग आता पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद म्हणतोय। ओके, आणि अजून ॲडमिशन घेतले असते तर पुन्हा घ्या अशी रिक्वेस्ट पण करतोय। ऑल द बेस्ट, धन्यवाद।